अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. गोव्यात जाणाऱ्यांनो आता सावधान. वाहतुकीचे जर नियम पाळले नाहीत तर प्रचंड भुर्दंड तुम्हाला बसणार आहे. कारण गोवा गव्हर्नमेंटने वाहतुकीच्या नियमांसाठी अत्यंत कठोर आणि कडक असे निर्बंध घातलेले आहेत. आपण बघतो हा जो काही मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो चांगला झाल्यामुळे, त्याचं चौपदरीकरण झाल्यामुळे वाहनं अत्यंत वेगाने सुसाट हाकली जातात आणि या सुसाट हाकण्याच्या वाहनांच्या सवयीमुळे किंवा सुसाट हाकण्याच्या त्या एका वेगामुळे हल्ली गेल्या कित्येक महिन्यांमध्ये कित्येक लोकांचे बळी गेलेले आहेत, कित्येक लोक जायबंदी झालेली आहेत, कित्येक लोकांना कायमचं अपंगत्व आलेलं आहे. आणि किंबहुना हेच थोडंसं लक्षात घेऊन गोवा सरकारने अशा प्रकारचे कडक निर्बंध घातलेले आहेत. महाराष्ट्रात देखील आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर खारेपाटण पासून पत्रादेवी पर्यंत आणि पत्रादेवी पासून पुढे गोव्यामध्ये जाणारा जो रस्ता आहे त्यापर्यंत अनेक वाहनं ही ओव्हरलोड, ओव्हर स्पीड अशा पद्धतीने जाताना आपण सर्रास बघतो, परंतु आपण काही करू शकत नाही त्याला. मग यांना निर्बंध घालणार कोण? म्हणूनच महाराष्ट्र किंवा सिंधुदुर्ग RTOने तर याला निर्बंध घातलेलेच आहेत, परंतु आता गोवा सरकारने देखील याच्यासाठी कडक अशा उपाययोजना केलेल्या आहेत. आपण आपल्याकडून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बरेच जण, म्हणजे सकाळी जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 2 व्हीलरने बरेच जण गोव्यामध्ये नोकरी निमित्त म्हणा, काही कामानिमित्त म्हणा, हे जात असतात. शेकडो पर्यटक आपल्या जिल्ह्यातून गोव्याकडे रवाना होत असतात आणि जेव्हा गोव्याची किंवा पत्रादेवीची बाउंड्री क्रॉस केली जाते त्यावेळेस एक प्रकारचा स्पीडची एक नशा या सगळ्याच वाहनधारकांना किंवा वाहन चालकांना येते आणि या स्पीडच्या नशेमध्ये बऱ्याच वेळेस दुर्दैवाने ऍक्सिडेंट होतात. अनेक वेळा काही लोकांना आपला जीव गमवावा लागतो, तर काही लोकांना कायमचं अपंगत्व येते. हकनाक त्यांना लोकांच्या चुकीचा किंवा एखाद्याने ज्याने चालवलेला समोरचा जो चालवणार असतो त्याच्या चुकीमुळे अनेक लोकांना कायमस्वरूपी जायबंदी व्हावं लागते. आणि हेच कुठेतरी मोडण्यासाठी, वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी गोवा सरकारने हा अत्यंत कडक असा नियम 2 दिवसापूर्वीपासूनच सुरू केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू केलेली आहे. आपण बघतो आपल्याकडून जेव्हा गोव्यामध्ये वाहनं जातात, पर्यटक जात असतात, आपल्याकडून नोकरी निमित्ताने अनेक तरुण वर्ग सकाळचा जेव्हा जात असतो तेव्हा कामाला जाण्याची घाई म्हणा किंवा वाहतूक किंवा फास्ट गाडी चालवण्याचा एक वेळ म्हणा, त्यामुळे अनेक लोक, अनेक मुलं ही फास्ट गाडी चालवत असतात आणि मग सिग्नल तोडणे, फास्ट गाडी चालवणे, लेन कट करणे, ओव्हरटेक करणे अशा अनेक गोष्टींमधून अनवधानाने म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा, जाणून बुजून म्हणजे अशा अर्थाने जाणून बुजून नाही की आपल्याला जाण्याची घाई असते त्या स्पीडमध्ये म्हणा, अपघात होतात आणि फार एका दुर्दैवी घटनेला अनेक लोकांना सामोरं जावं लागते. म्हणूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील ठिकठिकाणी स्पीड गनचा वापर सध्या सुरू झालेला आहे. आपण बघतो स्पीड गन जेव्हा लावलेली असते त्यावेळेस ऑटोमॅटिक सगळ्या वाहनांचा स्पीड हा कमी होतो आणि त्यामुळे होणारे जे परिणाम आहेत ते दृश्य परिणाम आपण बघतोय. तशीच ही काहीशी परिस्थिती गोवा सरकारने देखील सुरू केलेली आहे. गोवा सरकारने जवळजवळ 13 ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रणाली जी आहे ती बसवलेली आहे आणि त्यानुसार
जर एखादा वाहन चालक वाहन टू व्हीलर चालवणारा जर फास्ट वेगाने जर जात असेल तर त्याचा जो काही स्पीड आहे तो त्या स्पीड गन मध्ये पकडला जाईल आणि त्याला तिथे थांबवलं न जाता त्याला थेट त्याच्या मोबाईलवरती चलन पाठवलं जाईल आणि त्याला भूर्दंड जो काही दंड आहे तो भरावा लागणार आहे. त्याचबरोबर हेल्मेट न घालणारे, ओव्हरलोड वाहतूक करणारे यांना देखील अशा पद्धतीने अटकावलं जाणार आहे आणि जेणेकरून ओव्हरलोड वाहतुकीमुळे होणारे बरेचसे अपघात हे फार भीषण असतात आणि हे अपघात टाळावेत म्हणून गोवा सरकारने हे अत्यंत महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे आता तर पर्यटनाचा हंगाम सुरू आहे. सिंधुदुर्ग म्हणा किंवा गोवा म्हणा दोन्ही ठिकाणी पर्यटकांचे खूप गाड्या, खूप वाहनं ही येत असतात, जात असतात आणि वेगाची नशा कोणाला नसते. या वेगामध्ये बरेच अपघात घडतात. गेल्या महिन्याभरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातही आणि गोव्यामध्ये देखील असे बरेच अपघात झालेले आहेत. पर्यटकांच्या गाडीचे अपघात झालेले आहेत, स्थानिकांचे अपघात झालेले आहेत, ज्यामुळे त्या तरुणांना एखाद्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे तर एखाद्या तरुणाला कायमस्वरूपीचं अपंगत्व आलेलं आहे. आणि हे टाळण्यासाठी ह्या ज्या काही उपाययोजना राबवलेल्या आहेत त्याचा अवलंब करणं हे अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. आणि म्हणूनच सिग्नल न पाळणे, वेगाचं स्पीड लिमिट किंवा अतिवेगाने वाहन चालवणे, हेल्मेट न घालणे आणि जर मद्यप्राशन करून एखादा जर चालक जर गाडी चालवत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा जे काही अल्कोमीटर आहेत ते देखील ठिकठिकाणी ठेवलेले आहेत. कारण सध्याला दारू पिऊन वाहन चालवणं हे एक ट्रेंड झालेला आहे. काही जे मोठे अवजड वाहनांचे जे ड्रायव्हर असतात ते बऱ्याच वेळेस त्यांना सवय लागलेली असते की त्यांना वेगाची नशा देखील असते आणि मद्यप्राशन केल्यामुळे त्यांना एक प्रकारची जी काही झिंग येते त्या नशेमध्ये ते गाडी चालवत असतात आणि बऱ्याच वेळेस त्यामुळे झालेले ऍक्सिडेंट हे फार फेटल असतात. आणि हे सगळं टाळण्यासाठी गोवा सरकारने अत्यंत कठोरपणे आणि अत्यंत कडक अंमलबजावणी या सगळ्या नियमांची केलेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा गोवा सरकारला तर होईलच, परंतु गोव्यामध्ये येणारे शेकडो पर्यटक, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणारे कामगार वर्ग, कर्मचारी वर्ग यांना देखील या सगळ्याच गोष्टींचा फायदा होईल आणि त्यांचा जीव वाचण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. आणि म्हणूनच गोव्यात जर जाणार असाल तर काळजी घ्या, कारण ठिकठिकाणी असणाऱ्या स्पीडोमीटरच्या गन्स, अल्कोमीटर हे तुमचा स्पीडचा तपासणार आहेतच, तुम्ही मद्यप्राशन केलेलं आहे हे देखील पाहणार आहेत आणि तुमच्या गाडीच्या, तुमच्या वाहनाच्या प्रत्येक हालचालीवर गोव्यातल्या प्रत्येक नाक्यावरती लक्ष देण्यासाठी एक आय किंवा एक डोळा तिथे त्यांनी बसवलेला आहे आणि त्याचं लक्ष पूर्ण ह्या सगळ्या हालचालींवरती आहे. एवढं निश्चितच लक्षात ठेवा. खबरदारी घ्या, आपला जीव वाचवा, दुसऱ्याचाही वाचवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.